सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट फर्स्ट आणि त्याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशन, आणि ग्रॅव्हिटेशन मध्ये आहे आपण कुठं फ्री फॉलला. आता फ्री फॉल जर बघायला गेलं, सुरुवातीला काही या टेक्स्टबुक मध्ये क्वेश्चन दिलेले आहेत, काय विचारण्यात आले आहेत, त्या गोष्टी आपण पहिले सॉल्व्ह करतो आणि नंतर ऍक्च्युअल फ्री फॉल काय आहे हे आपण नंतर बघू. तर सुरुवातीला सांगण्यात आलं, टेक अ स्मॉल टोन. हा स्मॉल टोन घेतला. टेक अ स्मॉल टोन, होल्ड इन युअर हँड. एक छोटासा स्टोन घेतला. टेक अ स्मॉल टोन, होल्ड इन युअर हँड. म्हणजे एक छोटासा स्टोन घेतला आणि कुठे पकडला? होल्ड इन युअर हँड. काय म्हणते समोर? Which force acting on the stone? Take a small stone, hold in your hand. Take a small stone, hold in your hand. Which force acting on the stone? म्हणजे which force acting on the stone? कोणता फोर्स स्टोन वरती ऍक्टिंग आहे, म्हणजे याच्यावरती कोणता फोर्स आहे. आता हा जड उठायला, कोणतरी खाली याला अट्रॅक्ट करायला, कोणतरी खाली याला ओढायला म्हणजे याच्यावर एक फोर्स आहे, आणि तो फोर्स कोणता आहे? तर कोणता आहे? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे which force acting on the stone, तर याचं उत्तर सांगू आपण, आन्सर सांगू तर याच्यावरती कोणता फोर्स आहे? तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ग्रॅव्हिटेशनल फोर्स. कोणता फोर्स आहे याच्यावरती? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. which force acting on the stone, these forces are called as gravitational force. जर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्टिंग आहे तर हा खाली का पडत नाही? तर या दोन गोष्टी आहेत. यांनी हे जे स्टोन आहे, स्टोन वरती अर्थने अट्रॅक्ट केला फोर्स खालच्या दिशेने आहे, आणि माझ्या हाताने टाकलेला फोर्स वरच्या दिशेने आहे. समजा 5 न्यूटन माझ्या हातावरती टाकला, माझा हात पण याच्यावरती 5 न्यूटन फोर्स टाकायला, दोघांचे फोर्स बॅलन्स फोर्स आहे, आणि जिथं बॅलन्स फोर्स असते तिथं तिचं काय होणार नाही, ज्या स्टेट मध्ये आहे त्या स्टेट मध्ये राहील. म्हणजे हा जो फोर्स आहे तो कोणता फोर्स? बॅलन्स फोर्स. म्हणजे आपण इथे एक सांगू तर कोणता फोर्स आहे याच्यावरती? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ग्रॅव्हिटेशनल फोर्स अर्थच्या खालच्या डायरेक्शन उडवला तर माझा हँड जे आहे, हँड वरच्या डायरेक्शन याच्यावरती फोर्स टाकायला. नाव रिलीज द स्टोन. आता काय करतो? हा जो स्टोन आहे याला रिलीज करतो, या स्टोनला आपण सोडून देऊ. तर नाव रिलीज द स्टोन. व्हॉट डू यू ऑब्झर्व? काय ऑब्झर्व करणार? नाव रिलीज द स्टोन. व्हॉट डू यू ऑब्झर्व? काय ऑब्झर्व केलं? तर स्टोन खालती गेला. का? तर फक्त याच्यावरती एकच फोर्स होता. कुणाचा? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. माझा फोर्स मी काढून घेतला होता हाताचा, आणि जे वरच्या डायरेक्शन होता फक्त एकच डायरेक्शन होता. कोणत्या? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे व्हॉट डू यू ऑब्झर्व? स्टोन मूव्ह टुवर्ड द अर्थ इन पर्टिक्युलर डायरेक्शन. म्हणजे कोणत्या काय झालं? तर स्टोन मूव्ह झाला टुवर्ड द अर्थ. म्हणजे हा जो स्टोन होता, ही जी अर्थ होती, त्या अर्थ कडे स्टोन मूव्ह झाला. व्हॉट आर द फोर्स ऍक्टिंग ऑन द स्टोन आफ्टर यू रिलीज? म्हणजे ज्या वेळेस सोडल्यानंतर याच्यावरती कोणता फोर्स होता? तर फक्त त्यावेळेस एकटाच फोर्स होता. हा फोर्स म्हणजे कोणता? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. पण सुरुवातीला दोन फोर्स होते. एक बियॉन्ड फोर्स, ते खालून वरच्या डायरेक्शन माझ्या हाताने टाकलेला, आणि वरतून खालच्या डायरेक्शन. पण टाकल्यानंतर एकच फोर्स राहिला याच्यावरती, आणि तो फोर्स कोणता? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. We know that the force of gravity due to the earth act on each and every object. आपल्याला माहित आहे. We know that the force of gravity. आपल्याला प्रत्येक जणाला माहित आहे की we know that the force of gravity due to the earth. ही जी अर्थ आहे, ही अर्थ आहे. The force of gravity due to the earth act on each and every object. म्हणजे जे काही अर्थवरती ऑब्जेक्ट असतील, प्रत्येक ऑब्जेक्ट वर अर्थ काय टाकत असते? तर एक फोर्स टाकते. कोणता फोर्स टाकते? तर कोणता फोर्स? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग आपण असं म्हणू शकतो की वी नो दॅट, आपल्याला माहित आहे, वी नो दॅट द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी ड्यू टू द कुणामुळे? अर्थ ऍक्ट ऑन ईच अँड एव्हरी ऑब्जेक्ट. म्हणजे काय म्हणू शकतो आपण की अर्थ जी आहे ती अर्थ प्रत्येक ऑब्जेक्ट वर फोर्स टाकते. जसे की आपण बघितलं होतं, इथं एक ऍपल होता, तर ट्री आहे समजा, त्या ट्रीला ऍपल आहे, त्या ऍपल वर फोर्स आहे. कुणाचा फोर्स आहे? अर्थचा फोर्स आहे. बरोबर आहे? ठीक आहे. एव्हरी ऑब्जेक्ट. व्हेन वी आर होल्डिंग द स्टोन, ज्या वेळेस आपण होल्डिंग स्टोन केला होता, वी आर होल्डिंग द स्टोन इन अवर हँड. आपल्या हातामध्ये ज्या वेळेस आपण स्टोन होल्डिंग केला होता, when we were holding a stone in your hand, आपल्या हातामध्ये केला होता,
the stone was experienced this force. म्हणजे हा स्टोन होता, स्टोन आपण होल्डिंग इन युअर हँड, हा स्टोन हातामध्ये आपण पकडला, तर या स्टोन न आपल्याला हा एक्सपिरियन्स दिला होता, हा एक्सपिरियन्स दिला होता, हा अनुभव दिला होता. म्हणजे ह्याच्यावर फोर्स होता. कुणाचा फोर्स आहे? तर जमिनीचा फोर्स आहे. पण हा बॅलन्स आहे, दिस फोर्स, बट इट वॉज अ बॅलन्स. परंतु हा बॅलन्स केलेला आहे. पुन्हा बॅलन्स केला बाय अ फोर्स दॅट वी वेअर अप्लाइंग इन अपोजिट डायरेक्शन. म्हणजे अर्थ खालच्या डायरेक्शन अप्लाय करायली, आपण वरच्या डायरेक्शन अप्लाय करायली. बघा आपण काय सांगायलो की अर्थ प्रत्येक ऑब्जेक्टवर फोर्स टाकते. मग तो स्टोन असू द्या, ऍपल असू द्या, कुणी असू द्या, इच अँड एव्हरी ऑब्जेक्ट हा फोर्स टाकते. कोणता फोर्स टाकते? तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ड्यू टू ग्रॅव्हिटी. आता हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स टाकते, पण आपण बघितलं की स्टोन आपल्या हातामध्ये होता, तो आपल्याला एक्सपिरियन्स आला होता. परंतु हा स्टोन रिमेन रेस्ट होता. का रेस्ट होता? याचं कारण काय सांगू शकतो आपण? तर याच्यावरती आपण पण एक फोर्स टाकला होता, आणि हा कोणत्या डायरेक्शनने फोर्स होता? तर आपण टाकलेला फोर्स हा अपोजिट डायरेक्शन होता. कोणत्या डायरेक्शन होता? अपोजिट डायरेक्शन होता. ऍज द स्टोन विल रिमेन ऍट रेस्ट. मग ऍपल असू द्या किंवा स्टोन असू द्या, हा स्टोन होता बघा, हा स्टोन होता. ज्यावेळेस तुमचा हात होता समजा असा खालती याच्या, हा हँड आहे, त्या हँड वरती असा स्टोन पकडला, हँड वरती स्टोन पकडला, तर हँड जे फोर्स टाकला ते वरच्या डायरेक्शनने टाकला, आणि स्टोन ने जे फोर्स टाकला ते कुणीकडे? खालच्या डायरेक्शनने. हा जे फोर्स आहे ते ग्रॅव्हिटी मुळे आहे. हा जो फोर्स आहे ते कुणामुळे आहे? ग्रॅव्हिटी, ड्यू टू द ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ आहे हा जो फोर्स आहे, ग्रॅव्हिटी मुळे. पण ज्यावेळेस इथं हँड होता, हँडचा जे फोर्स होता ते कोणत्या डायरेक्शन होता? तर कोणत्या डायरेक्शन? अपोजिट डायरेक्शन होता. नेट फोर्स याच्यावर, म्हणजे वरच्या डायरेक्शनने एक फोर्स आणि खालच्या डायरेक्शनने फोर्स. म्हणून हा स्टोन जो होता तो कोणत्या स्टेट मध्ये होता? रिमेन ऍट अ रेस्ट. हा जो स्टोन आहे, हा जो हँड आहे, हँड आपण हँड किंवा आपण स्टोन रिलीज करू शकला. आपण हा स्टोन रिलीज केला, फेन आपण काय करणार? आता बघा, हा जो स्टोन आहे, कोण आहे आता? हा स्टोन आहे. हा स्टोन आपण काय केला? तर हँड रिलीज केला. when we release the stone or remove the hand, when we release the stone or remove the hand, ज्यावेळेस रिलीज केला किंवा रिमूव्ह केला तर स्टोन कुठे येणार आहे? कुठे येणार आहे? याच्यावरती एकच फोर्स राहणार आहे, ओनली फोर्स ड्यू टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे हा ज्यावेळेस आपण इथून काढून टाकला याच्यावरती एकच फोर्स राहणार आहे, आणि तो कोणता फोर्स राहणार आहे? तर कोणता फोर्स राहणार आहे? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स स्टोन मूव टुवर्ड द अर्थ. मग या पद्धतीनं स्टोन फ्रॉम अवर हँड ओनली फोर्स एकच राहणार आहे, तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ दिस फोर्स स्टोन मूव टुवर्ड द कुणीकडे? ग्राउंड, दॅट इज अर्थ. आपण याच्यामुळे एक सांगू शकतो की ज्यावेळेस स्टोन आपल्या हातामध्ये होता त्याच्यावर फोर्स होता. कोणता फोर्स होता? तर कोणता? ग्रॅव्हिटेशनल फोर्स होता. हा एक्सपिरियन्स केला. ज्यावेळेस आपण स्टोन हात रिमूव्ह केला किंवा स्टोन हातावरून बाजूला केला, त्यावेळेस स्टोन कुणीकडे आला? तर कुणीकडे आला? टुवर्ड द अर्थ. म्हणजे याच्यावरती एकच फोर्स होता. कोणता फोर्स होता? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे पहिल्या पॉइंट मध्ये आपण असं सांगू शकतो की पहिल्या वेळेस फोर्स बॅलन्स केला होता हाताने आणि स्टोनने. स्टोनने जेवढा टाकला तेवढा हाताने लावला होता खालच्या डायरेक्शनने वरती, आणि स्टोनने खालती, म्हणजे ड्यू टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स. परंतु ज्या स्टोन रिमूव्ह केला किंवा हातापासून सोडून दिला स्टोन, तेव्हा स्टोन खाली आला का? त्याच्यावरती एकच फोर्स होता. कोणता? तर ग्रॅव्हिटेशनल. पहिले वेळेस दोन फोर्स होते, एक हाताचा फोर्स आणि ग्रॅव्हिटेशनलचा फोर्स. नंतरच्या वेळेस एकच फोर्स राहिला, ते म्हणजे कोणता? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग आता आपण फ्री फॉलिंग असं सांगू शकतो. when an object move, when an object move, when an object move म्हणजे ज्यावेळेस when an object move under the influence of the force, when an object move under the influence of a force, when an object move under the influence of, when an object move बघा, when an object move under the influence of an
of the force when an object move under the influence of force, under the influence of force. आणि हा कोणता फोर्स आहे? under the influence of force of gravity alone, under the influence of force gravity alone, gravity alone, gravity alone. When an object move under the influence of force of gravity alone, it is said to be falling freely. आणि यालाच आपण म्हणू शकतो it is said to be, it is said to be falling freely, freely, falling freely. म्हणजे आपण इथे सांगू शकतो when an object move, ऑब्जेक्ट मूव्ह होणार आहे, हा ऑब्जेक्ट मूव्ह होणार आहे, कुणीकडे कुणामुळे मूव्ह होणार आहे? अंडर द इन्फ्लुएन्स, कुणाच्या प्रभावामुळे? अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी, कुणाचा प्रभाव? अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. ऑब्जेक्ट मूव्ह अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी अलोन. फक्त एकच राहणार आहे, कोणता फोर्स राहणार याच्यावर? फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी अलोन. इट इज सेड टू बी. आणि यालाच आपण सांगतो की हे कोणतं फॉलिंग आहे? तर हे फॉलिंग आहे, कोणतं फॉलिंग? फ्री फॉलिंग. मग आपण अशा पद्धतीने बघितलं होतं की thus the release the stone in free falling. आपण ज्या वेळेस स्टोन रिलीज केला होता आणि पुण्यामध्ये, तर हे पुण्यामध्ये फ्री फॉलिंग. इन फ्री फॉलिंग द इनिशियल वेलोसिटी ऑफ ऑब्जेक्ट इज 0. म्हणजे ज्या वेळेस हा स्टोन रिलीज केला होता, आता समजा हा स्टोन आहे, हा स्टोन आपण रिलीज केला इन फ्री फॉलिंग, द इनिशियल वेलोसिटी, याची जी इथली इनिशियल वेलोसिटी आहे u इक्वल टू किती असणार? ते किती? 0 आहे. thus in free falling initial velocity of an object is किती? 0. म्हणजे या ऑब्जेक्ट जो आहे, या ऑब्जेक्टची जी इनिशियल वेलोसिटी आहे फ्री फॉलिंग मध्ये, द इनिशियल वेलोसिटी ऑफ an object is 0 goes on increase. आता ही जी वेलोसिटी आहे 0 आहे, ही वेलोसिटी 0 राहणार नाही. ज्यावेळेस सोडतो आपण हातामधून, आता हातामध्ये वेलोसिटी किती आहे? 0 आहे. पण ज्यावेळेस हातामधून सोडलं, जसं अर्थ कडे यायला, तसं याची वेलोसिटी वाढत जाणार आहे. म्हणजे इथे या पॉइंटला v1 राहणार, या पॉइंटला v2 होणार, या पॉइंटला v3 होणार. म्हणजे वेलोसिटी वाढत जाणार. आणि ही वेलोसिटी वाढत गेली, कशामुळे वाढत गेली आपण सांगू तर ड्यू टू द ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे ही जी वेलोसिटी इन्क्रीज होणार आहे, ही वेलोसिटी इन्क्रीज होणार आहे, v1 पेक्षा v2 ची जास्त असणार आहे, v2 पेक्षा v3 ची जास्त असणार आहे. म्हणजे ही वेलोसिटी इन्क्रीज होणार आहे. आणि याचं कारण सांगतो आपण, इन्क्रीज होण्याचं कारण काय आहे? ड्यू टू द ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आणि ही वेलोसिटी कशामुळे वाढली? ड्यू टू द ग्रॅव्हिटी, ड्यू टू द ग्रॅव्हिटी, ड्यू टू द ग्रॅव्हिटी. म्हणजे ही वेलोसिटी वाढायली, कशामुळे वाढायली? तर कशामुळे वाढायली? ग्रॅव्हिटीमुळे. आणि वेलोसिटी वाढायली, वेलोसिटी मध्ये बदल झाला, तर वेलोसिटी मध्ये बदल झाला तर आपल्याकडे एक टर्म आहे, याला काय? ते ऍक्सिलरेशन आहे. वेलोसिटी चेंज इन वेलोसिटी कॉल्ड ऍक्सिलरेशन. पण याच्या ऐवजी आपण इथे जी घेतो. जी म्हणजे काय? ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे द वेलोसिटी, म्हणजे वेलोसिटी इन्क्रीज होणार आहे ड्यू टू द ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. मग आपण सांगू शकतो ही वेलोसिटी कशामुळे वाढली? तर ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. कशामुळे वाढली ही वेलोसिटी सांगा? ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे आपण एक सांगू शकतो की इनिशियल वेलोसिटी 0 होते, इनिशियल वेलोसिटी 0 असताना इनिशियल वेलोसिटी वाढत गेली, आणि ही इनिशियल वेलोसिटी वाढत गेली. म्हणजे इनिशियल वेलोसिटी मध्ये काय होत गेला? बदल होत गेला. आणि इनिशियल वेलोसिटी मध्ये जे बदल होत गेला, वेलोसिटी वाढत गेली. आणि कशामुळे वाढत गेली? ते ऍक्सिलरेशन ड्यू टू द ग्रॅव्हिटी. म्हणजे याच्यासाठी आपण जी वापरतो. आणि ऍक्सिलरेशन ड्यू टू द कुणामुळे? तर ग्रॅव्हिटी. ऍक्सिलरेशन ड्यू टू द ग्रॅव्हिटी ऑफ कुणाची आहे? हे तर कुणाची आहे? अर्थची. म्हणजे
एखाद्या ऑब्जेक्टची इनिशियल व्हेलॉसिटी 0 होती आणि ते फ्री फॉलिंग होत होता अर्थकडे, त्यावेळेस त्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी वाढत गेली, म्हणजे ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ. आणि ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ इज डिनोटेड बाय, कशाने डिनोट करतो आपण, जी न करतो. इन फ्री फॉलिंग ड्यू टू द ग्रॅव्हिटी ड्युरिंग फ्री फॉल, या फ्री फॉलच्या वेळेस ड्युरिंग फ्री फॉल अपोजिट द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट, हा जो मोशन होत होते ड्युरिंग फ्री फॉल, हा जे मोशन होते द ड्युरिंग फ्री फॉल फ्रिक्शन फोर्स ड्यू टू एअर अपोजिट द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट. म्हणजे हा जो ऑब्जेक्ट होता, या ऑब्जेक्टला जी एअर आहे, आता समजा ही जी एअर आहे, हे ऑब्जेक्ट ज्यावेळेस खाली येत होता त्यावेळेस ही एअर त्या ऑब्जेक्टला काय करत होती, ते काय करत होती, अपोज करत होती. ड्युरिंग फ्री फॉल फ्रिक्शन फोर्स ड्यू टू एअर, ड्युरिंग फ्री फॉल फ्रिक्शन फोर्स ड्यू टू एअर, ही जी एअर आहे याचा फ्रिक्शन फोर्स होणार, याचा घर्षण फोर्स असणार, कुणावर असणार, तर कुणावर असणार, ऑब्जेक्ट, एअर अपोजिट द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अँड बियॉन्ड फोर्स ऍक्ट ऑन द ऑब्जेक्ट. म्हणजे या ऑब्जेक्टवर ही जी एअर आहे ती एअर एक फोर्स टाकणार, हा ऑब्जेक्ट इथे आला समजा, या ऑब्जेक्टवर ही जी एअर आहे एअर फोर्स टाकणार, आणि हा फोर्स कोणता असणार, तर कोणता असणार, दिस फोर्स कॉल्ड, कोणता फोर्स, बियॉन्ड फोर्स, बियॉन्ड फोर्स. आणि बियॉन्ड फोर्स कुणीकडून असते, खालून वरच्या डायरेक्शनने जो लावलेला फोर्स असतो त्या फोर्सला आपण नाव सांगतो, कोणता फोर्स, बियॉन्ड फोर्स, फोर्स ऍक्ट ऑन द ऑब्जेक्ट. मग आता आपण इथे म्हणू शकतो दस ट्रू फ्री फॉलिंग. मग खरोखर फ्री फॉलिंग कुठे होते, दस द ट्रू फ्री फॉलिंग पॉसिबल ओनली इन द, कुणामध्ये, ट्रू फ्री फॉलिंग पॉसिबल, ट्रू फ्री फॉलिंग, free falling, true free falling possible only in कुठं, true free falling possible only in the vacuum. मग खरोखर फ्री फॉलिंग कुठं होते, तर कुठं होते, व्हॅक्यूम. ट्रू फ्री फॉलिंग पॉसिबल ओनली इन द व्हॅक्यूम. म्हणजे ट्रू फ्री फॉलिंग कुठं होते, तर ओनली पॉसिबल ओनली इन द व्हॅक्यूम. गो. बघा याच्यामध्ये कोणते कोणते पॉईंट स्टडी केले आपण. पहिला पॉईंट स्टडी केला की ज्यावेळेस ऑब्जेक्ट पकडला होता आपल्या हातामध्ये, हँड मध्ये आपण ऑब्जेक्ट ज्यावेळेस पकडला होता त्यावेळेस एक फोर्स एक्सपिरियन्स केला होता, आणि तो फोर्स होता कोणता, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. परंतु हातामध्ये ऑब्जेक्ट असल्या कारणाने हाताने त्याच्यावरती वरच्या डायरेक्शनने फोर्स लावला होता, आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स मुळे त्यावरती खालच्या डायरेक्शनने फोर्स लावला होता. पण हा ऑब्जेक्ट रेस्ट मध्ये होता, कारण दोन्ही फोर्स एकमेकाला काय करत होते, बॅलन्स करत होते. दुसऱ्या पॉइंट मध्ये आपण असं बघितलं की ज्यावेळेस हा जो ऑब्जेक्ट होता, हा ऑब्जेक्ट आपण इथून सोडून दिला, इथून रिलीज केला, हा रिलीज केल्यानंतर कुठे आला, तर कुठे आला, खालती आला. हा ऑब्जेक्ट ज्यावेळेस आपण सोडून दिला त्यावेळेस कुठे आला, खालती आला. आणि कशामुळे आला, तर ड्यू टू ग्रॅव्हिटी. मग आपण इथे सांगितलं की when an object move under the influence of force of gravity alone, it is said to be free falling. When an object move under the influence of gravity, when an object move under the influence of force of gravity alone, it is said to be free falling. म्हणजे अर्थच्या कारणाने आला. आणि तिसऱ्या पॉइंट मध्ये आपण असं सांगितलं की ज्या वेळेस ऑब्जेक्ट खाली येत होता त्यावेळेस या ऑब्जेक्टची इनिशियल व्हेलॉसिटी, हा जो ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टची इनिशियल व्हेलॉसिटी किती होती, 0 होती. पण जसा ऑब्जेक्ट खाली येत होता तस याची व्हेलॉसिटी, जसा ऑब्जेक्ट खाली येत होता तस त्याची व्हेलॉसिटी वाढत होती, v1 v2 v3. म्हणजे व्हेलॉसिटी मध्ये चेंज झाला त्याला काय म्हणलो, ऍक्सिलरेशन. पण इथं जे ऍक्सिलरेशन आहे, कुणामुळे ऍक्सिलरेशन आहे, तर ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे. म्हणजे याच्या ऐवजी काय करणार आपण, जी घेणार. म्हणजे हा फॉलिंग फ्रीली, ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे हा स्टोन खाली येत होता, कशामुळे येत होता, अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स, अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ. आणि कुणाच्या ग्रॅव्हिटीमुळे येत होता, तर कुणाच्या ग्रॅव्हिटीमुळे येत होता, अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ. आणि हा जो फोर्स होता तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. नंतरच्या पॉइंट मध्ये आपण बघितलं, हा जो स्टोन खाली येत होता, हा जो स्टोन खाली येत होता, पण ज्या वेळेस स्टोन खालती येत होता त्यावेळेस याला जी एअर होती प्रेझेंट, एअर काय करत होती, ते इथं अपोज करत होते.
इथली एअर अपोज करत होती, ठीक आहे खाली येणार, पण एअर तिच्या काहीतरी प्रमाणामध्ये याला अपोज करणार आणि या अपोज करणार ती वरच्या डायरेक्शनने फोर्स आहे. या फोर्सला कोणता फोर्स म्हणलो, तर कोणता फोर्स म्हणलो, बियॉन्ड फोर्स. मग ट्रू फ्री फॉलिंग नंतरच्या पॉइंट मध्ये बघितलं, जे ट्रू फ्री फॉलिंग आहे पॉसिबल फक्त कुठे आहे ट्रू फ्री फॉलिंग, इन ओनली प्रेझेंट कुणामध्ये, व्हॅक्यूम. ट्रू फ्री फॉलिंग पॉसिबल ओनली इन द, कुणामध्ये ट्रू फ्री फॉलिंग पॉसिबल आहे, तर ओनली इन द व्हॅक्यूम. For free falling, object velocity on reaching the ground and time taken can be calculated by using Newton equation of motion. म्हणजे आपण असं सांगू शकतो की जे टाइम लागलेला टाइम आहे, एखादा ऑब्जेक्ट ज्यावेळेस खाली येतो, हा जो ऑब्जेक्ट आहे हा ऑब्जेक्ट खाली येतो आणि याची येतेवरची व्हेलॉसिटी, याची जी फायनल व्हेलॉसिटी आहे टाइम टेकन हे कॅल्क्युलेट करू शकतो. ऑन फ्री फॉलिंग द ऑब्जेक्ट व्हेलॉसिटी, for free falling object velocity on reaching the earth and time taken can be calculated by using Newton equation of motion. आणि आपण कॅल्क्युलेट करू शकतो न्यूटन इक्वेशन ऑफ मोशन. आता ह्या न्यूटनचे 3 इक्वेशन आहेत, 3 इक्वेशन ऑफ मोशन जे आहेत त्या कोणत्या आहेत ते पहिले बघूत आणि हे कसे कॅल्क्युलेट करतात ते बघू. पहिले इक्वेशन आहे फर्स्ट, v इक्वल टू u प्लस at. v इक्वल टू u प्लस at ही फर्स्ट इक्वेशन. सेकंड इक्वेशन आहे, सेकंड इक्वेशन s इक्वल टू ut प्लस हाफ at, हाफ at. आणि थर्ड इक्वेशन आहे v स्क्वेअर इक्वल टू u स्क्वेअर प्लस 2as. परंतु आपल्याला एक माहित आहे, जे आपल्या इथे जे ऍसिलेशन आहे, ऍसिलेशन जे कशामुळे आहे, तर कशामुळे आहे, ऍसिलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे आपण इथे दोन पुट करावं लागतील गोष्टी, a इक्वल टू g बिकॉज द ऍसिलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आणि सेकंड टर्म आहे जे आपली इनिशियल व्हेलॉसिटी आहे, ज्यावेळेस ऑब्जेक्ट असा सोडून दिल्यानंतर त्यावेळेस आता याची इनिशियल व्हेलॉसिटी किती आहे, u इक्वल टू किती आहे सांगा, u इक्वल टू किती आहे, 0 आहे. दे पुट दिस टू व्हॅल्यू आणि ह्या दोन व्हॅल्यू पुट केल्यात आपल्या इक्वेशन चेंज होते. आणि इक्वेशन मध्ये काय बदल होते ते बघूत आपण. इक्वेशन मध्ये असा बदल होते की v इक्वल टू u प्लस v इक्वल टू gt. पहिली जी इक्वेशन आहे v इक्वल टू काय, जी फर्स्ट इक्वेशन आहे ते v इक्वल टू gt, म्हणजे g म्हणजे कोण, ऍसिलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि t जे आहे तो टाइम आहे, लागणारा टाइम. आणि सेकंड इक्वेशन आहे s इक्वल टू u ची किंमत 0 असल्या कारणाने, u ची किंमत आपण इथे 0 ठेवल्या कारणाने होल याची व्हॅल्यू किती होणार आहे, 0 होणार आहे. आणि a ची व्हॅल्यू इथे काय होणार आहे, g होणार आहे. म्हणजे हाफ gt, इथे जी व्हॅल्यू येणार ते हाफ gt ही व्हॅल्यू येणार. सॉरी हे स्क्वेअर आहे, इथे पण काय स्क्वेअर आहे, हाफ gt स्क्वेअर. s इक्वल टू हाफ gt स्क्वेअर. आणि थर्ड जी इक्वेशन आहे कोणती, v स्क्वेअर इक्वल टू काय येणार आहे, u ची किंमत काय येणार आहे तर 0 येणार आहे. आणि u ची किंमत 0 ठेवल्यानंतर इथे जी होल किंमत आहे याची 2as किंमत, म्हणजे u ची किंमत कॅन्सल होणार, 0 होणार आहे, प्लस 2gs. म्हणजे तीन इक्वेशन ज्या होत्या आपल्या कुणासाठी होत्या, इक्वेशन ऑफ मोशनच्या होत्या, त्याच इक्वेशन आपण कुणासाठी काढल्या, तर फ्री फॉलिंग साठी काढल्या. म्हणजे इथं काय सांगवलं आपण, फ्री फॉलिंग द व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट रिचिंग टू द ग्राउंड, जे व्हेलॉसिटी आहे ग्राउंड कडे येणारी फ्री फॉलिंगची, आणि जो लागणारा टाइम आहे कॅन बी कॅल्क्युलेटेड फॉर युजिंग दिस इक्वेशन ऑफ मोशन. फक्त इथे एकच केलं, a च्या ऐवजी काय ठेवलं आपण, g ठेवलं. आणि इनिशियल व्हेलॉसिटी जे ऑब्जेक्टची आहे ते काय सांगा, कोणत्याही ऑब्जेक्ट जे असते इनिशियल व्हेलॉसिटी किती असते, 0 असते. ही जे बघितलं ते वरतून खाली येणाऱ्या ऑब्जेक्टची मोजली आपण. हे जे व्हॅल्यू जी घेतली, g ची, v ची काढली, s ची काढली किंवा v ची काढणार, ते वरतून खाली येणारा ऑब्जेक्ट. जर खालतून वरती जाणारा ऑब्जेक्ट असेल, जसं फ्री फॉलिंग म्हणलो, परंतु वरती हा ऑब्जेक्ट खालून वरती जाणार असेल, तर या g ची व्हॅल्यू काय असणार, तर काय असणार, निगेटिव्ह असणार. म्हणजे ऍसिलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हे जे राहणार काय राहणार, निगेटिव्ह राहणार. इथे जे व्हॅल्यू होत जाणार, जे g ची व्हॅल्यू ती काय होत जाणार, निगेटिव्ह होत जाणार. फेकला आपण, याचे ऍसिलेशन येणार, व्हेलॉसिटी मध्ये बदल होणार, पण हे ऍसिलेशन कोणतं असणार, तर कोणतं असणार, निगेटिव्ह ऍसिलेशन असणार.